अरे फोन मान किती आपल्याला ती खबर सोडी सांगता घे कप केक खा तिला कप दिल ना मरे अरे लोलिया तेका कप केक म्हणटाय हांचोय म्हाका टेस्ट सांगू बोलो मरे कोण केला कोण केलं का मग आता अरे कप केक आम गेले रेचल बाय स्वीट ट्रीट वॉज बाय रेचल कोण रेचल माचोड्याचे माझोडेचे त्यान गेल्या होय आणि इतले न्ही आता तू फोन मान किती आपण जाणा हेच रेचल आता सांजू आपण न्यूज कातार रिलीज करता होय न्यू ते म्हाका कित्याक सांगू तू अरे तू कित्याक सांग म्हणजे कातार काढल्या मग जाता कातार आख्खो व्हिडिओ शूटिंग करताय होय व्हिडिओ शूटिंग करताय आणि तेका लागून म्हाका आनी तुका त्यान आपयन हाडला होय तू येता यो तू येत मरे आणि स्वरा मरे रेका स्वरा मग अरे तू कित्या बिता आमगे वायन स्टोर माझोड्डे वायन्स मग होय रे म्हणटा तू काय बी नाका सोऱ्या बंदोबस्त तो करतलो चल आता या बरें न्हेसपा कित रे अरे तू कित्या बिता आ सगळ्यां तयारी कोणी ला चय ये तू गेले आणि मग गेले अरे म्हाका कित रे अरे तू भिना का आम पळयताय ते खबर आहा तुका रॉड्स फार्म नुवे होय आणि तू एक पार्टिंग पाल मोटरी तुका आनी नेसपा दिसपाना तू सोमतो टी शर्ट घाल तू उदका उडी मारतलो रेन डान्स तू नाचतलो चल या आमगे रिचल बाइक्स लाइक शेअर आणि सबर कर अरे पुरो किती सांगता सरपंचाक चल या